कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार आयोजित कारवार तालुका मर्यादित तिसऱ्या वर्षाची घुमट आरती स्पर्धा। कारवारच्या कोंकणी उत्सवी लोकांक प्रोत्साहन मेळचे आणि कोंकणी संस्कृती जतन आणि संवर्धन जावचे या उद्देशान ही स्पर्धा आयतवार 31 ऑगस्ट 2025 दिसा सदाशिवगडच्या कोंकण मराठा सभागृहात सकाळी 10 वाजता आयोजित केला। या स्पर्धेत भाग घेवच्या पंगडान 500 रुपये नोंदणी फी भरून 29 ऑगस्ट 2025 पर्यंत नाव नोंदणी करची। या स्पर्धेत 15 पंगडाक मात्र भाग घेवंक मेळटलो। पहिले आता त्या पंगडाक पहिली या आदेतेचेर पहिली नोंदणी केल्ल्या 15 पंगडाक मात्र आदेता आसतली। या स्पर्धेचे लाईव्ह म्हणल्यार थेट प्रक्षेपण युट्यूबाचेर आसतले। स्पर्धेचे नियम: एक पंगडात कमीत कमी 5 तर जास्तीत जास्त 7 सदस्य आसूं जाय। सुखकर्ता दुखकर्ता ही आरत म्हणजे सक्तीचे। स्पर्धेत भाग घेवंक वयाचे बंधन ना। भाग घेतलेल्या पंगडाक पारंपरिक वेशभूषेचे खास गुण मेळटले। प्रत्येक पंगडान वाद्य आपापल्या हाडची। घुमटा बरोबर चमेळ कासाळ असचे गरजेचे। पंगडात गायक वादक वेगवेगळे असचे। या स्पर्धेत महिला खिंच्या पंगडात भाग घेऊ शकतात। फक्त महिला पंगडात नाव नोंदणी करून स्पर्धेत भाग घेतल्यार तेमकां खास बक्षीस आसतले। कला सादर करूंक एक पंगडाक फक्त 10 ते 12 मिनिट वेळ मेळटलो। पारंपरिक वेशभूषा, सुशोभीकरण आणि कलात्मकता या गोष्टीची नोंद परीक्षणात घेतले। पहिले बक्षीस 10,000 रुपये आणि यादस्तीक। दुसरे बक्षीस 7,500 रुपये आणि यादस्तीक। तिसरे बक्षीस 5,000 रुपये आणि यादस्तीक। निकाल त्याच दिसा त्याच वेळा जाहीर करून बक्षीस वितरण करतले। परीक्षकालो निर्णय हो अंतिम निर्णय आसतलो। समान गुणसंख्या जाल्यार ड्रॉ पद्धतीन निकाल काढतले। स्पर्धेत भाग घेयल्या सगळ्या पंगडाक यादस्तीक भेटयतले। प्रसंगानुसार कार्यक्रमात कसलो बदल करचो हक्क आयोजकाक आसतलो। सभागृहात उपस्थितांसाठी आकर्षक बक्षीस आसतली। या ड्रॉ वेळार विजेते सभागृहात हजर उरूं जाय। सभागृहात हजर ना जाल्यार बक्षीस दुसऱ्या वयतले। भाग घेवच्या प्रत्येक पंगडान आपापल्या ग्रुपाचे नाव, वाड्याचे नाव, फोन नंबर, ग्रुपातल्या वांगड्याची संख्या, ग्रुप प्रमुखाले आधार कार्ड, गायक आणि वादकाली नावां 29 ऑगस्ट 2025 पर्यंत देऊन नावां नोंदणी करची। नावां नोंदणी आणि अधिक माहितीसाठी राहुल नाईक 8867756322, विष्णू कोळगेकर 7768992848, हरेश नाईक 9945985670 हेमपैकी कोणाकडे संपर्क करतो। स्पर्धेत भाग घेवच्या पंगडाक आणि उपस्थित प्रेक्षकांसाठी दनपारा जेवणाची व्यवस्था आसतली हेची नोंद घेवची असे आयोजक कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमचे वतीन सार्वजनिकाक कळयला।